तो फुडलो पोल हल्लो. सध्या आम्ही असा पर्वरी गौरी पेट्रोल पंप या रुटाचेर थोड्याच वेळा आधी फायर ब्रिगेड हांकां कॉल आयिल्लो की ह्या रुटार एक झाड असले ते क्रॅक जाला आणि केन्नाय ते रस्त्याचेर पडूंक शकता. त्या खातीर फायर ब्रिगेड त्यांचे ऑफिसर्स आयले आणि त्यांच्यानी काहीच वेळा आधी हे झाड जे क्रॅक जाल्ले जे पडपाच्या परिस्थितीन असले ते सध्या कट केला. तुम्ही पळोवंक शकता हे झाड कट केला. झाड कट करपाच्या टायमार हो जो रूट असलो हो ब्लॉक केल्लो आणि दुसऱ्या एक सर्व्हिस रुटा वयरसून एका डायव्हर्जन दिल्ले. आता थोड्याच वेळ आधी झाड असले ते कट केला आणि रोड परतो स्टार्ट केला. सध्या क्लिअरिंगाचे काम चालू आहे आणि थोड्याच वेळान हो रोड फुल्ली असे क्लिअर जाऊन ओपन करतले. अरे बाय बाय. अरे 3 बार है करने दे.